लाज वाटते, लाज वाटते मराठी म्हणून जन्मल्याची लाज वाटते. फुटक्या कवडीची किंमत नसलेला मी, मी मराठी माणूस. अटके पार छेंडे लावले ते फाटून आता दांडके उरले, दांडके दांडके जे आमच्याच धुंगणावर वापरले जात आहे. साला आम्ही खेकडे, आम्ही गांडूळ. अरे पण खेकड्याला मासळी बाजारात किंमत आहे, गांडूळ खतालाच मागणी आहे, पण मराठी माणसाला शक्ष्म किंमत नाही, शक्ष्म किंमत. छे छे, ही तुमची ऐपत नाही, तो तुमचा घास नाही. तुम्ही डाऊन मार्केट, तुम्ही मीन माइंडेड, तुमची प्रॉपर मुंबईत राहायची लायकी नाही. साला मराठी माणूस रोगापेक्षा धसक्यानं मारतो. धसका पोरानं राडा केल्याचा, धसका पोरगी पंजाबी बरोबर पळून गेल्याचा, धसका गावाकडची जमीन चुलत्यानं गिळल्याचा, धसका मुंबई महाराष्ट्रापासून तुटण्याचा, धसका भूतकाळाचा, वर्तमान काळाचा आणि भविष्याचा, भविष्याचा. शूराम ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती काय. अरे आम्हाला सगळ्यांचीच भीती. मराठी पावलं पडते पुढे. अरे हट, मराठी पाऊल पडतच आहे कुठे. अरे मुळात मराठी पाऊल उरलंच आहे कुठे. माझ्या 500 पिढ्यांनी काहीतरी भयंकर पाप केली म्हणून मी मराठी म्हणून जन्माला आलो. भयंकर पाप, भयंकर पाप. लाज वाटते, लाज वाटते मी मराठी म्हणून जन्मल्याची लाज वाटते.